नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी केरन माझे सुदर्शन मोरे. आज आपण पवार साहेबांच्या प्लॉटवर आलोय. तर यांनी आपल्या ऊसासाठी केरन टेक्नॉलॉजी वापरल्या. तर केरन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर त्यांना काय अनुभव आला त्यांना विचारूया. सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा. माझं नाव संजय मारुती पवार, मुक्काम पोस्ट सोळगाव, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव. सर, आता हे तुम्ही ह्या ऊसासाठी केरन टेक्नॉलॉजी वापरलाय. तर हे तुमची लावण आहे काय खोडवा आहे? लागण आहे सर. लावण कधी लागण आहे? 4 डिसेंबर सर. 4 डिसेंबर 2021. आता साधारण ह्या ऊसाला किती महिने झाले? सर्वसाधारणपणे 7 महिनेपर्यंत झाले. 7 महिने पूर्ण झालेत. हो हो. बरं, आता मला सांगा जरासं ह्या ऊसाची म्हणजे उंचीबद्दल तुमचं काय मत आहे? उंची सर चांगली आलेली आहे. आता किती कांड्या ऊस आहे साधारण? सर्वसाधारणपणे 13-14 पेरे आले. पेर आहेत. हो. बरं, आणि ऊसाच्या जाडीबद्दल काय सांगता तुम्ही? जाडी लांबी चांगली आहे सर. चांगले आहे. सर, जरा मला दाखवता तुम्ही जरा ऊसाच्या म्हणजे एका गड्ड्यात किती कोंब आहे काय? हा, कोंबे दाखवा एकदम जरासं. मधून दाखवा सर 1 2 नाही नाही, ऊसाची ऊसाची संख्या 1 2 3 4 5 6 7. आतला एक माझा 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हा म्हणजे 10-12 आहेत. 10-12 ऊस आहेत एका गड्ड्यात. सर बरोबर आहे. 10 सर, तर आता ह्या ऊसात तुम्ही किती आळून किती फवारणी घेतलेत? सर 1 आळवणी 2 फवारणी झाले. एक आळून 2 फवारणी झाले. ओके सर. बरं, आता मला सांगा म्हणजे याच्या आधी तुमचं या 45 गुंठ्यात किती ऊस निघायचा? एक सर्वसाधारण 35 टन निघत होता. 35 निघत होता. आणि आता यावेळी काय वाटतं तुम्हाला किती निघाला अंदाज? सर अंदाजे सर्वसाधारण 70 टनाच्या वरती जाईल. 70च्या वर जाईल. हो. आता तुम्ही मला सांग केरन टेक्नॉलॉजी किती रुपये वापरले या ऊसासाठी? सर्वसाधारण 7,000च्या पुढे 7,000च्या आसपास वापरले. हो. आणि उत्पादन तुमचं आता 70 टन होत आहे. म्हणजे 70 टन. साधारण 1 लाख रुपये तुमचं उत्पादन वाढणार आहे. ओके ओके म्हणजे थोडक्यात काय 7,000 तुम्ही खर्च केले आणि 1 लाखाचं उत्पादन तुमचं वाढणार आहे. ओके सर. मग मला सांगा, ही केरन टेक्नॉलॉजी वापरून खरंच तुमचा फायदा झालाय का? सर चांगला फायदा आणि 1 नंबर आहे सर रिझल्ट. 1 नंबर रिझल्ट आहे. मग आता मला सांगा, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय माहिती देत आहे? सर मी अगोदर हे केरन वापरलो आणि वापरल्यानंतर माझा पहिला ऊसाचं बघितलं म्हणजे जजमेंट रिझल्ट भेट. हा रिझल्ट बघितला. त्यानंतर मी आता शेतकऱ्यांना सांगितलं केरन वापरा म्हणून. हा. आणि चांगला आहे. आणि आता रिझल्ट आल्यामुळं हा. केरन भरपूर प्रमाणात मागणी वाढलेली आहे. बरं. सर, थँक्यू. तुम्ही केरन कंपनीला आपली ऊसाबद्दल माहिती दिली त्याबद्दल आभार आहे.